आणि आपण अनेक प्रश्नावर 5 वर्षे झगडत राहिलो. मनोहर जोशी साहेबांनी मला काँग्रेस आम्ही आमदार सर्वात जास्त पाणी टेंबूचं सांगोल्याला आहे आपले जोशी सरांनी दिलं. मी रोडलो त्यांच्यापाशी मला द्यायला लागतं लय भांडणं झाली सगळे अपक्ष होते नाही म्हणले शहाजीला सगळ्यात जास्त दिलं मला त्याने म्हैसाळ मिळालं. पण काय झालं एका कोपऱ्यानं म्हैसाळ आलं 10-12 गाव एका बाजूनं टेंबू आलो 20-22 गाव आणि होतंय काय आता एक गाव टेंबूत समाविष्ट झाला पण त्या गावची एकूण जमीन असती 5-6 हजार एकर आणि टेंबूचं पाणी 411 त्यामुळे ही अजूनही भूक आमची पाण्याची शिल्लक आहे. बापू तुम्ही आता मोकळे डाकळे बोलताय तुम्ही ग्रामीण भागातले नेते ते बिरकी पण गावागावातलं तुम्ही एकदम कोळून पेलेत त्यामुळे आता कसं आहे महाराष्ट्राला 2-3 गोष्टी कळत नाही आहेत. एक तर तुम्ही म्हणालात की ते 106 आमदार ज्यावेळेला आले त्यावेळेला जर फडणवीसांना मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर हे झालं नसतं त्यांना कसं वाटलं असेल त्यांना किती वेदना झाल्या असतील. उद्धव साहेबांना त्यावेळेला वेदना होत होत्या की ते बाळासाहेबांच्या रूममध्ये जो शब्द दिला तो पाळला नाही त्याच्यामुळे त्यांच्या वेदना वेगळ्या होत्या. आता ते त्याच्यानंतर ज्यासाठी म्हणून मतं मागितली शिवसेना भाजपनं त्यांचं सरकार बनलं नाही त्यामुळे जनतेच्या वेदना वेगळ्या होत्या. ठीक आहे तुम्ही त्यांचा शब्द त्यांनी त्यांचा शब्द पाळला नाही ह्यांनी त्यांचा शब्द पाळला नाही तुम्ही जनतेचा शब्द पाळला नाही. पुढे 2.5 वर्ष कोरोनात होती त्याच्यामध्ये मग ते सुशांत सिंग राजपूत त्याच्यावरून शिवसेना काँग्रेस NCPवर आरोप दिशा सॅलिन प्रकरणात आदित्य ठाकरेंना इम्प्लिकेट करायचा प्रयत्न केला मग कंगना राणावतचं प्रकरण झालं मग रवी राणाचं प्रकरण झालं मग हनुमान चालीसा आली मग भोंगा आला ही सगळी अशी प्रकरणं घडत गेली आणि आता तुम्ही आता हे उठाव झाला बंड झालं तुम्ही म्हणलात जनतेची कामं होत नाहीत म्हणून अशा पद्धतीनं हे सगळं झालं. मधल्या काळामध्ये अनेक लोकांना ईडीच्या नोटिसा आल्या CBIच्या नोटिस आल्या अटका झाल्या मंत्री आत गेले आमदारांना नोटीस आल्या परागंदा झाले 4-4 महिने तुमच्याच सोबत असलेली लोकं बाहेर राहिले त्यांना बाहेर राहावं लागलं काही लोकं 15-15 वर्षे स्थायीचे अध्यक्ष होती त्यावेळेला त्यांनी काही संपत्ती कमवली त्याच्यावेळेला नोटीस आल्या त्याच्यानंतर ते तुमच्या बंडात सामील झाले. आता उठावात काही सगळेच चांगले होते असं नाही काय काय लोक सामील झाले ठीक आहे आता सगळे सगळ्यांना चांगले झाले. आता महाराष्ट्रातल्या लोकांना असा प्रश्न पडला असेल का असा नसेल पडला की ह्या लोकांना निवडून तरी नेमकं कशासाठी द्यायचं हे कोणीच निवडून आल्यानंतर एकमेकांचा शब्द एकमेकांना पाळत नाहीत एकमेकांवर टीका टिप्पणी करत राहतात. आता ग्रामीण भागातले तुम्ही एवढे नेते तुम्ही एवढ्या निवडणुका बघितल्या एवढ्या निवडणुका लढल्या कशासाठी म्हणून लोक तुम्हाला निवडून देत असतील आणि कशासाठी म्हणून हे सगळं लोकांनी बघायचं असा प्रश्न पडत असेल ना. हा कसा आहे या प्रश्नात हा प्रश्न तुम्ही म्हणतायत असा जनतेला मनाला चाटून घासून जाते असेल पण आपल्या राज्याच्या राजकारणात साहेब हे काय पहिल्यांदा घडलं आहे अष्टाचं साल तुम्हाला आठवत नाही सकाळी 11 वाजता शरदचंद्र पवार साहेबांनी मुलाखत दिली होती त्यावेळे कामगार सभा आकाशवाणीला असायची मराठी गाणी चांगली लागायची आणि त्यावेळे सोंगड्यातलं गाणं ती काय ग सकू गाणं कंपल्सरी असायचं आम्ही ऐकाय बसायचो गाणं लागते त्यावेळी पवार साहेब काय म्हटले वसंत दादा माझे वडीलधारे आहेत त्यांनी मला आशीर्वाद देऊन मोठं केलं आहे मी काय त्यांच्याविषयी वाईट वागणार नाही त्यांना माझा पाठी. आणि त्याच दिवशी 1:30 वाजता दुपारी रेडिओला बातमी आली की वसंतदादाविरोधात 40 आमदारांचं बंड वसंतदादांनी राजीनामा दिला शरद पवार भावी मुख्यमंत्री. आता तिथून आपल्या 78 पासून सुरू आहे ही गाथा आहे का परंपरा प्रतिष्ठा आणि राजकारणात सगळीकडे अनादि अनंत कालापासून घडत आले जे घडत आलं आहे अनादि हे राजकारण आहे शेवटी ह्यात अनेक पैलू असतात परंतु या पैलूतला मला सगळ्यात चांगला भावलेला साहेब जाणवलेला एक आपण मूळ काँग्रेसमध्ये 80 गेलं शिवसेनेत तात्पुरतं आलो अलीकडं आलो आणि शिंदेसाहेबा सहवासच म्हणलं तर ह्या प्रवासात प्रवासाया अगोदर फार नाही पण जे जी मी पत्र त्यांच्या खात्याला दिली होती ती गैरहजर असतानासुद्धा दिली ती ती कृष्णा जाधव म्हणून पी चांगला पी होता त्या ती मला निधी मिळाली जवळजवळ मला 40 कोटी रुपयेपर्यंत आता नगरपालिकेला माझी नगरपालिका नव्हती तरी मला मिळाली मी दिल्या पण नगरपालिकेत माझं गाव आहे ना पक्ष कुठला काही 2 नंबर वा आणि कालच्या ह्याच्यात मी बघितलं व्हिजन आहे या माणसाकडं दिशा आहे आणि 7-8 निर्णय त्यांनी सहजासहजी
फटाफट निर्णय घेतले. निर्णयाबाबतीत त्यांनी मी एक कार्यक्षमता असलेलं हे नेतृत्व वाटलं मला. मी आज जाणवलं उद्या तसं होईल. आणि शेवटी खेड्याचा टच आहे, शहरात टच आहे, दोन्ही भागचं टच असेल. नेतृत्व फार कमी आहे ना. साताऱ्या जन्माला येऊन ती बी भोगलेला आहे सगळं खेड्यापाड्याचं. ठाण्यात आली शहराची बी दुःख बघितलेली आहेत. त्यामुळे शहर आणि ग्रामीण ह्या दोन्ही भागाचा प्रश्न सोडवण्याला हे नेतृत्व यशस्वी ठरेल. तुम्ही